नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आणि आभार देखील तुम्ही सर्वांनी जे प्रेम केलं आपल्या चॅनलवरती मित्रांनो, सपोर्ट केला, सबस्क्राइब केला, त्यामुळे लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर होतील। असा सपोर्ट करत राहा मित्रांनो। जुनं ते सोनं तुम्ही ऐकलंच असेल की आज ज्या स्मार्टफोन कंपन्या ब्रँड आहेत त्या एकेकाळी नवीन होत्या, त्यांचे नवीन स्मार्टफोन घेऊन त्या बाजारात आल्या आणि मित्रांनो एक चांगले फीचर्स आणि चांगले स्मार्टफोन दिल्यामुळे आज त्या ब्रँड म्हणून ओळखल्या जातात। तसंच मित्रांनो यावेळेस IQOO कंपनी ही नवीन कंपनी तुम्हाला ऐकायला आता कानावर आलंच असेल। IQOO ही कंपनी आहे आणि ही नवीन आपले स्मार्टफोन आता बाजारात घेऊन येत आहे। तर मित्रांनो हीच ती संधी आहे की नवीन कंपनी आहे आणि नवीन कंपनी आपल्या स्मार्टफोनमध्ये चांगल्या गोष्टी देत आहे। तुम्हाला एक्झाम्पल म्हणून मी नक्की सांगेल, उदाहरण म्हणून की IQOO 7 हा स्मार्टफोन घ्या आणि 32,000च्या प्राइस रेंजला हा स्मार्टफोन मिळतो। याच्यातले जे काही फीचर्स आहेत, गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, त्या बाकीच्या कंपन्यांच्या स्मार्टफोनमध्ये मिळतात का? एकदा तुम्ही ही स्पेसिफिकेशन चेक करा मित्रांनो, त्या ठिकाणी बराच फरक तुम्हाला बघायला मिळेल। IQOO कंपनी ह्यावेळेस आपले 2 स्मार्टफोन घेऊन येत आहे। पहिला म्हणजे IQOO Neo 5S आणि दुसरा म्हणजे IQOO Neo 5SE। हे दोन्ही फ्लॅगशिप लेवलचे स्मार्टफोन आहेत। तर आपण पहिल्या स्मार्टफोन बद्दल बोलूयात मित्रांनो। 5S हा जो स्मार्टफोन आहे याच्यामध्ये आपल्याला AMOLEDचा डिस्प्ले बघायला मिळू शकतो। याच्यामध्ये फुल HD+ हा डिस्प्ले असणार आहे। त्यानंतर 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट आणि ऑप्टिकल इमेज स्टॅबिलायझेशन बरोबर हा स्मार्टफोन आपल्याला बघायला मिळू शकतो। प्रोसेसर फ्लॅगशिप लेवलचा आहे, Qualcomm Snapdragon 888चा प्रोसेसर आपल्याला या स्मार्टफोनमध्ये बघायला मिळू शकतो। आणि आपण जर कॅमेराकडे आलो तर मित्रांनो येथे 48 मेगापिक्सल सोनी सेन्सर बरोबर ट्रिपल कॅमेरा आपल्याला बॅक मध्ये बघायला मिळू शकतो या स्मार्टफोनच्या। आणि जर फ्रंट कॅमेराबद्दल, सेल्फी कॅमेराबद्दल बोलायचं झालं, 16 मेगापिक्सलचा कॅमेरा आपल्याला या स्मार्टफोनमध्ये बघायला मिळू शकतो। त्याचबरोबर मित्रांनो हा Android 12 स्मार्टफोन आहे जो की Android 12 वर काम करणार आहे। आणि आपण जर याच्या बॅटरीबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो 4500 mAh बॅटरी आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळू शकते। 66 वॉट फास्ट चार्जिंग सपोर्ट बरोबर। IQOO 7 बद्दल जर बोलायचं झालं मित्रांनो, अर्ध्या तासाच्या आतमध्ये हा स्मार्टफोन फुल चार्ज होतो म्हटल्यावरती हा देखील नक्कीच अर्ध्या तासाच्या आतमध्येच होणार, हे कन्फर्म आहे, कारण की 66 वॉट फास्ट चार्जिंग सपोर्ट आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतोय। दुसऱ्या स्मार्टफोनबद्दल बोलायचं झालं IQOO Neo 5SE हा जो स्मार्टफोन आहे हा देखील Android 12 बेस आहे मित्रांनो। याच्या प्रोसेसरबद्दल बोलायचं झालं, Qualcomm Snapdragon 870चा प्रोसेसर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो। 5S पेक्षाही कमी या ठिकाणी आपल्याला प्रोसेसर याच्यामध्ये बघायला मिळेल, पण तरी देखील बेस्ट आहे 870। आणि आपण डिस्प्लेबद्दल बोलायचं झालं तर याच्यामध्ये तुम्हाला LCD पॅनल किंवा AMOLEDचा डिस्प्ले बघायला मिळेल। 144 हर्ट्ज रिफ्रेश रेट तुम्हाला या स्मार्टफोनमध्ये बघायला मिळणार आहे। आणि मित्रांनो जर आपण कॅमेराबद्दल बोलायचं झालं तर 50 मेगापिक्सल आपल्याला ट्रिपल कॅमेरा बॅकमध्ये बघायला मिळू शकतो या स्मार्टफोनच्या 5SE मध्ये। आणि 55 वॉट फास्ट चार्जिंग सपोर्ट याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो। हे सगळे लीक्स आहेत, बघूयात लॉन्च झाल्यानंतर की याच्यामध्ये काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे या दोन्ही स्मार्टफोनमध्ये। व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका। थँक्यू व्हेरी मच।